गावातील जत्रेत यावेळी एक नवीन आकर्षण होते. भूलभुलैया, भीतीचा असली अनुभव. निखिल आणि त्याची लहानपणीची मैत्रीण माया यांनी ठरवले की ते नक्कीच ट्राय करतील. भूलभुलैयामध्ये प्रवेश करताच वातावरण अधिक गडद झाले. चारही बाजूंनी अंधार, सुसाट आवाज आणि दुरून येणारे धडधडते आवाज वातावरणाला अजून भयानक बनवत होते. पण निखिल हसत हसत म्हणाला, "अरे माया, हे सगळं नकली आहे. घाबरण्याची काही गरज नाही माया." माया हलक्या हसण्यासह म्हणाली, "हो, पण थोडं विचित्र वाटतंय." काहीच वेळात मायाला समजले की त्यांच्याशिवाय तिथे कोणीही नाही आहे. नाही कोणता स्टाफ, नाही इतर खेळाडू. निखिलने मजाक करत म्हटले, "कदाचित हे सगळं फक्त घाबरवण्यासाठीच असावं." माया थोडीशी अस्वस्थ झाली, पण तिने पुढे चालत राहणे सुरू ठेवले. काही वेळ ते तिथेच भटकत होते. प्रत्येक वळणावर काही दारे होती, ज्यावर विचित्र पद्धतीने लिहिले होते, "योग्य मार्ग निवडा, अन्यथा तुम्ही हरवले जाल. जे तुम्ही पाहत आहात ते सत्य नाही. इथे कोणीही परत येत नाही." प्रत्येक पावलावर माया अधिकच अस्वस्थ आणि बेचैन होत होती, तितकीच ती घाबरतसुद्धा होती. ती वारंवार मागे वळून पाहत होती, जणू काही त्यांचा कोणीतरी पाठलागच करत आहे. पण निखिल तिला धीर देत म्हणाला, "चला चला, लवकर बाहेर पडूया." काही वेळानंतर ते एका खोलीत पोहोचले, जिथे भिंतीवर एक मोठं आरपार दिसणारा आरसा होता. ते जवळ गेले तसतसे आरशात त्यांची छाया दिसू लागली. पण निखिलची छाया काहीतरी वेगळी होती. त्याचे डोळे लाल होते आणि चेहरा विकृत होता. माया घाबरून म्हणाली, "निखिल, ही तुझी छाया अशी का दिसत आहे?" निखिलने आरशात पाहून हसत हसत म्हटले, "कदाचित खराब इफेक्ट असावा." पुढे जाताच त्यांना एक दुसरे दार दिसले, ज्यावर लिहिले होते, "अंतिम रास्ता, आता तुम्ही बाहेर पडू शकता." दोघांनीही दीर्घ श्वास घेतला आणि दरवाजा उघडून बाहेर निघाले. बाहेरचं दृश्य विचित्र होतं. जत्रा पूर्ण संपली होती. सर्वत्र गडद शांतता होती. मायाने पाहिले की आकाशात अंधार पसरला आहे आणि रस्ते निर्जन आहेत. ती निखिलकडे पाहून म्हणाली, "हे सर्व इतक्या लवकर कसं संपलं?" निखिलने तिला उत्तर दिलं नाही. जसं मायाने त्याच्याकडे पाहिलं, तिचा चेहरा पांढरा पडला. निखिलचे पाय जमिनीतून वर उचलले होते आणि त्याच्या डोळ्यात पूर्णपणे काळा रंग भरला होता. तो हसत हसत म्हणाला, "तू विचारलंस की तू भूलभुलैयाच्या बाहेर आलीस, पण माया, तू अजूनही तिथेच आहेस." मायाने ओरडत पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण चारही बाजूंनी तोच भूलभुलैया आणि त्याच भिंती उभ्या होत्या. तिच्या ओरडण्याचा आवाज भिंतींमध्ये गुंजत होता. पुढील दिवशी गावात लोक बोलत होते की जत्रेत निखिल आणि माया दोघेही गायब झाले. पण जेव्हा कोणी भूलभुलैयाजवळ गेलं, तेव्हा तिथे एकच दरवाजा दिसला. त्यावर लिहिले होते, "प्रत्येक खेळाचा अंत हा होतच असतो." तर मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या गोष्टीमध्ये. धन्यवाद.